हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. आज सॅटर्डे आहे आणि विराजचे पप्पा इथे मस्त त्यांची गाडी वॉश करत होते आणि विराजही त्यांच्यासोबत होता. मी वरून व्हिडिओ शूट करत होते. तो किती छान दिसतोय ना, कारण की त्याला जायचं आहे स्कूलमध्ये. सो सर्वात आधी तर मी देवपूजा करून घेतलेली आहे. त्याच्या स्कूलमध्ये पेरेंट्स टीचर मीटिंग होती, सो तिकडे आम्ही गेलेलो. त्याचा फर्स्ट रिझल्ट आहे हा, जो ओकेच आहे. आणि दिवसभर काही शूटच केलं नाही, म्हणून संध्याकाळी आम्ही गेलेलो मस्तपैकी अशोकनगरला डोसा खाण्यासाठी. आम्हाला बाहेर फिरण्यासाठी किंवा खाण्यासाठी वेळ काळ बघावंसं वाटत नाही आणि आम्ही तिघंही तसेच आहोत. सो मस्तपैकी बाहेर गेलो, डोसा वगैरे घेतला आणि विराज इथे वाट बघत होता की कधी डोसा येईल. फायनली डोसा आला. आणि पेपर डोसा कोणाकोणाला आवडतो मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असा होता माझ्या दिवसाचा शेवट. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओत. बाय.